Okay, welcome dear students. Welcome to the YouTube channel of Jyoti Foundation. So we are discussing the chapter respiration and energy transfer. And in the last session, we have discussed the detailed mechanism of electron transport chain, right? We have discussed how the ETC occur, where it occurs, how these all reducing equivalents like FADH2 and NADH2s are get utilized in the ETC. Okay, and how we get ATPs from that. Okay, that all the detailed mechanisms we have covered in the last session. Okay, I hope तुम्ही सगळ्यांनी तो मागचा व्हिडिओ बघितला असेल. Now we are at the end of this chapter. Today we are going to discuss a last topic of this chapter. Okay, that is called as respiratory quotient. Okay, आपण या चॅप्टरचा एका शेवटच्या पॉइंट कडे आहोत आता. We will be done with this chapter today. So almost we have taken 5 different sessions to complete this chapter. Okay, so let's finish it. So now our topic of discussion is, as I said, respiratory quotient. आज आपण शिकणार आहोत respiratory quotient म्हणजे काय असतं. रेस्पिरेटरी क्वेश्चनला इन शॉर्ट RQ असं म्हटलं जातं. एक शेवटचे 1-2 पॉइंट्स आपले या चॅप्टरचे बाकी आहेत. त्याच्यातला एक आहे हा रेस्पिरेटरी क्वेश्चन. अँड वन मोर टॉपिक दॅट वी आर गोइंग टू डिस्कस इज सिग्निफिकन्स ऑफ रेस्पिरेशन. ओके, रेस्पिरेशनची सिग्निफिकन्स सुद्धा आपण शिकणार आहोत. सो मागचे व्हिडिओज प्रॉपरली बघा, व्यवस्थित बघा आणि मग या व्हिडिओला स्टार्ट करा. सो दिस इज अगेन अ रेकॉर्डेड व्हिडिओ. Due to some technical problems, we could not take the live lecture today, but from tomorrow we'll start a new fresh chapter with our live sessions. Okay, उद्यापासून आपण again will be resuming our live sessions from tomorrow at 7 p.m. exactly, and we'll be discussing a new fresh chapter again from the 11th biology syllabus. Okay, सो आपला आजचा टॉपिक आहे रेस्पिरेटरी क्वेश्चन. बऱ्याच वेळेस याला रेस्पिरेटरी रेशो असं सुद्धा म्हटलं जातं. ओके, यू कॅन सी द वर्ड लाईक रेस्पिरेटरी रेशो ऑल्सो इन सम बुक्स. रेस्पिरेटरी क्वेश्चन म्हणजेच रेस्पिरेटरी रेशो. द वन मोर थिंग, रेशो आहे हा. ओके, इट इज अ रेशो बिटवीन टू थिंग्स. दोन गोष्टींमधला रेशो आहे हा रेस्पिरेटरी क्वेश्चन. लक्षात घ्या, एकदम सिंपल साधा सरळ टॉपिक आहे. कन्फ्यूज होण्याची आवश्यकता नाही. सोप्या सरळ पद्धतीने तुम्हाला हा रेस्पिरेटरी क्वेश्चन मी या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा दोन गोष्टींमधला काय रेशो आहे. इट इज द रेशो ऑफ टू थिंग्स. कोणकोणत्या दोन गोष्टींमधला रेशो आहे व्यवस्थित आपण बघूया, याला डिस्कस करूया ओके डिटेलमध्ये. त्याच्या आधी चॅनलला जर नवीन असाल किंवा टाइम तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स पर्यंत त्याला पोहोचवा. जे जे क्लासेस अटेंड नाही करू शकत, लावू नाही शकत, किंवा जे म्हणजे ज्यांना शक्य होत नाही रेग्युलर क्लासेस करणं, सो त्यांच्यासाठी हा एक खूप छान प्लॅटफॉर्म आपण यूज करत आहोत. यूट्यूब लाईव्हच्या माध्यमाने किंवा यूट्यूबच्या लेक्चर्सच्या माध्यमाने. म्हणून सगळ्यांना मी रिकमेंड करेल किंवा एक सजेस्ट करेल की मॅक्सिमम या चॅनलची लिंक आपल्याला शेअर करायची, जेणेकरून आपल्याला मॅक्सिमम लोकांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचवता येतील. ओके, सो दिस व्हिडिओ इज एव्हरी डे ॲज आय सेड. आपलं लेक्चर संपल्यानंतर आपण हा व्हिडिओ म्हणजे लेक्चर, लाईव्ह लेक्चर जे काय असतं ते आपण यूट्यूबला अपलोड केलेलं असतं सायमल्टेनियसली. म्हणून तुम्ही जर समजा व्हिडिओ मिस झाले असतील, मागचे कोणते व्हिडिओ राहिले असतील, जसं की या चॅप्टरचा हा 5वा व्हिडिओ आहे, 5वं सेशन आहे, म्हणून मागचे 4 सेशन्स तुम्हाला बघायचे असतील तर यू कॅन सर्च आवर चॅनल ज्ञानज्योती फाउंडेशन अँड यू कॅन सी ऑल दोज व्हिडिओज. दे आर ऑलरेडी अपलोडेड इन द यूट्यूब. ओके, सो बघा, रेस्पिरेटरी क्वेश्चन ज्याला रेस्पिरेटरी रेशो म्हणतो, ॲज आय सेड हा दोन गोष्टींमधला काय रेशो आहे. मग जस्ट बाय सिम्पल डेफिनेशन वी कॅन डिफाईन इट. इट इज द रेशो ऑफ व्हॉल्यूम ऑफ CO2 रिलीज. एक लक्षात घ्या, पहिली गोष्ट आहे व्हॉल्यूम ऑफ CO2 रिलीज टू द व्हॉल्यूम ऑफ O2 कंझ्युम. ॲज आय सेड की हा दोन गोष्टींचा रेशो आहे. मग पहिली गोष्ट काय, त्याच्यातली पहिली थिंग आहे व्हॉल्यूम ऑफ CO2 रिलीज्ड.
सेकंड थिंग आहे व्हॉल्यूम ऑफ O2 कन्झ्युम. म्हणजे एखाद्या कंपाऊंडला वेदर इट इज अ प्रोटीन, ओके, वेदर इट इज अ प्रोटीन, वेदर इट इज अ कार्बोहायड्रेट, वेदर इट इज अ लिपिड, वॉटेवर, यांना ब्रेक केलं जातं ना. वी वी ब्रेक इट. मग या ब्रेकडाऊन मध्ये हाऊ मच अमाऊंट ऑफ ऑक्सिजन वी रिक्वायर्ड, हाऊ मच अमाऊंट ऑफ ऑक्सिजन वी कन्झ्युम, आणि या ब्रेकडाऊन मधून किती अमाऊंट मध्ये CO2 रिलीज होतो. मग किती CO2 रिलीज होतो आणि किती ऑक्सिजन कन्झ्युम होतो, या दोघांचा जर आपण रेशो काढला, दॅट रेशो इज अ रेस्पिरेटरी क्वेश्चन. त्यालाच म्हणतात रेस्पिरेटरी क्वेश्चन. डोंट वरी, आपण एक्झाम्पल वाईज शिकणार आहोत. ओके, वी आर गोइंग टू डिस्कस सेव्हरल एक्झाम्पल्स ऑल्सो, दॅट व्हॉट इज द रेस्पिरेटरी क्वेश्चन ऑफ ग्लुकोज मेटाबॉलिझम. ग्लुकोज ब्रेक करतो आपण तेव्हा आरक्यू किती असतो, ओके, फॅट्सचा आरक्यू किती असतो, प्रोटीनचा आरक्यू किती असतो, हे सगळं सगळं आपण विथ रिस्पेक्टिव्ह एक्झाम्पल्स आजच्या या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. सेशन आजचा थोडा शॉर्ट असणार आहे, लास्ट टॉपिक आहे चॅप्टरचा, म्हणून आपलं चॅप्टर पूर्णपणे रेस्पिरेटरी जे काही कन्सेप्ट आपण शिकल्या, ज्या वेगवेगळ्या पाथवेज आपण कव्हर केल्या, ते सगळं आज संपणार आहे. याच्या आधी आपण फोटोसिंथेसिस हे चॅप्टर ऑलमोस्ट 11 डिफरंट सेशन्समध्ये कंप्लीट केलं होतं. त्याच्यानंतर आपण रेस्पिरेशन हे चॅप्टर, ज्यात फोटोसिंथेसिस चॅप्टर नसेल स्टडी केलं तर ते व्हिडिओज पण अजून युट्यूबला आहेत, तिथं तुम्ही जाऊन त्याला स्टडी करू शकतात, बघू शकतात. आय एम ट्राईंग टू मेक ऑल दीज थिंग्स व्हेरी व्हेरी सिम्पल ॲज आय कॅन. जास्तीत जास्त सिम्प्लिफाईड करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतील. सो हा रेस्पिरेटरी क्वेश्चन काय आहे, रेशो आहे दोन गोष्टींचा. एक गोष्ट आहे व्हॉल्यूम ऑफ CO2 रिलीज, दुसरी गोष्ट आहे व्हॉल्यूम ऑफ O2 कन्झ्युम. So by formula we can represent respiratory question like this. See, the rest RQ, which is a respiratory question, is a volume of CO2 evolved upon volume of O2 consumed. म्हणजेच काय, किती CO2 चे मॉलिक्यूल रिलीज होत आहेत त्या रेस्पिरेटरी रिॲक्शन मध्ये आणि किती ऑक्सिजन कन्झ्युम केले जात आहेत, हा राहणार आहे आपला RQ. ओके, दिस इज सिंपल फॉर्म्युला ऑफ RQ. रिमेंबर, एकदम सोपा सरळ आहे. या फॉर्म्युल्यावरून आपण वेगवेगळ्या गोष्टींचा आरक्यू काढणार आहोत, ग्लुकोजचा, प्रोटीनचा, कार्बोहायड्रेटचा, म्हणजेच ग्लुकोज म्हणजे कार्बोहायड्रेटचा वगैरे डिफरंट आरक्यूज आपण आता डिस्कस करणार आहोत. म्हणून हा फॉर्म्युला तुमच्या डोक्यामध्ये आधी गेलेला असला पाहिजे की आरक्यूचा फॉर्म्युला आहे व्हॉल्यूम ऑफ CO2 इव्हॉल्व्ड अपॉन व्हॉल्यूम ऑफ O2 कन्झ्युम्ड. ओके, सो दिस इज द सिंपल फॉर्म्युला. वरती काय लिहायचं आहे आपल्याला, न्यूमरेटरला CO2 किती कन्झ्युम केले, डिनोमिनेटरला काय लिहायचं आपल्याला, O2 किती, सॉरी, CO2 किती रिलीज झाले आणि O2 किती कन्झ्युम झाले. म्हणजे आपल्याला वरती न्यूमरेटरला अमाऊंट ऑफ CO2 रिलीज किती झाले ती संख्या लिहायची सरळ, जी काय असेल ती XYZ, आणि खाली डिनोमिनेटरला किती ऑक्सिजन कन्झ्युम झाले ती संख्या आपल्याला तिच्याने डिवाइड करायचं आहे. सिंपल, X हा आपला CO2 रिलीज, Y हा आपला O2 कन्झ्युम, असं सिंपल मॅनरने आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे आरक्यू. तर आता तुम्हाला नक्कीच आरक्यू ची डेफिनेशन आणि फॉर्म्युला हा समजला असेल असं मी कन्सिडर करतो आणि पुढच्या एक्झाम्पल्स कडे वळतो. ओके, सो दिस इज व्हेरी व्हेरी सिंपल कॉन्सेप्ट. जास्त एक लक्षात घ्या, लेक्चर ऐकत असताना, बघत असताना जे जे सेंटेन्सेस किंवा जे जे या ठिकाणी नोट्स मी स्क्रीनवर शो करतो ना, ते व्यवस्थित रीड करायचं. ओके, हे रीड केल्यानंतर तुम्हाला ती कन्सेप्ट परफेक्टली समजते. आपण याच गोष्टींना एकदम सिम्प्लिफाईड करायचा प्रयत्न करतो, जसं आपण या डेफिनेशनला एका फॉर्म्युल्यामध्ये कन्वर्ट करून टाकलं आरक्यूचा. एकदम सिम्प्लिफाईड मॅनरने आपण त्या करत असतो. म्हणून तुमचं लक्ष, कॉन्सन्ट्रेशन स्क्रीनच्या प्रत्येक गोष्टींवर असलं पाहिजे. त्याचबरोबर मी हे लेक्चर तुम्हाला देत असताना, शिकवत असताना मी पेनचा यूज करतो ना मध्ये मध्ये, मग मी काय लिहितो, कोणत्या गोष्टी इंडिकेट करतो, दॅट ऑल्सो यू नीड टू कन्सिडर अँड यू नीड टू कॉन्सन्ट्रेट ऑन दॅट. ओके, व्हॉट आय एम ट्राईंग टू से, ऑल दिस इज ऑन द स्क्रीन. ओके, मी पण तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, माझ्या मागे पाठीमागे स्क्रीन दिसते, म्हणून सगळ्या गोष्टी ऍट अ टाइम फोकस करायच्या आहेत तुम्हाला. ओके, एक वेळेस माझ्याकडे बघू नका, पण स्क्रीनकडे फोकस करा प्रॉपरली. ओके, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, काही क्युरीज असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये त्या सांगू शकतात. मी तिथं तुम्हाला ते सॉल्व्ह करायचा पूर्ण प्रयत्न करेल. ओके,
लेट्स गो अहेड. सो रेस्पिरेटरी क्वेश्चनचा फॉर्म्युला आपल्याला क्लिअरली कळाला. नाव विल डिस्कस सम एक्झाम्पल. ओके, एक्झाम्पल बघूया. ओके, एक्झाम्पल वाईज आपण आता डिस्कस करायचा प्रयत्न करू. एखादं एक्झाम्पल बघूया. लेट मी सी इज एव्हरीथिंग क्लिअर. ओके, I hope everything is clear. Okay, no problem. Let's go ahead. So see, now on the screen you can see several examples, and we have already calculated that how. Let's discuss it briefly. So as we talked, that RQ is a ratio of these two things: amount of CO2 evolved and amount of O2 consumed. So let's talk about the RQ of different things. First, कार्बोहायड्रेटचा RQ काढूया आपण. सो ही जी काही रिॲक्शन दिसते तुम्हाला, C6H12O6, which is a glucose, and this glucose is broken down with the help of 6 molecules of oxygen, and here what we get, 6 CO2 या रिॲक्शन मध्ये रिलीज्ड होत आहेत, 6H2O फॉर्म होत आहेत, and we get a lot of energy that is already we have calculated around 38 ATPs आपल्याला मिळत असतात ग्लुकोजला ऑक्सिजनच्या प्रेझेन्स मध्ये ब्रेक केल्यावर. ओके, तर मग ही बेसिकली रिॲक्शन आहे ग्लुकोज किंवा कार्बोहायड्रेटच्या मेटाबॉलिझमची. याचा आरक्यू काढायचा आहे आपल्याला. आरक्यू काढायला दोनच गोष्टी बघायच्या, किती ऑक्सिजन कन्झ्युम झाले आणि किती CO2 रिलीज झाले. आपला फॉर्म्युला तोच आहे ना, की ऑक्सिजन किती कन्झ्युम होत आहेत आणि CO2 किती रिलीज होत आहेत. आपण आताच बघितलं की वरती आपल्याला न्यूमरेटरला अमाऊंट ऑफ CO2 किती रिलीज होत आहेत, खाली अमाऊंट ऑफ O2 किती कन्झ्युम होत आहेत. या रिॲक्शन मध्ये काय दिसतंय तुम्हाला, 6 ऑक्सिजन कन्झ्युम होत आहेत, 6 CO2 रिलीज होत आहेत. मग पुट करा 6 CO2 डिवायडेड बाय 6 O2. ओके, 6/6 काय होणार आहे, 6/6 काय होणार आहे, 1. मग RQ जो आहे ग्लुकोजचा तो काय आला आपला, 1. सिंपल, RQ ऑफ ग्लुकोज इज 1. बघा तेच दाखवलंय, 6 डिवायडेड बाय 6 इक्वल्स टू 1. मग कार्बोहायड्रेटचा RQ किंवा ग्लुकोजचा RQ नेहमी किती असतो, 1. तुम्हाला प्रश्न विचारले जातात जसं की तुमच्या सीईटीच्या एक्झाम मध्ये वगैरे किंवा नीट वगैरे सारख्या ज्या काही एक्झाम्स असतात त्याच्यात असे क्वेश्चन, एवढे सिंपल क्वेश्चन विचारले जातात की व्हॉट इज द RQ ऑफ कार्बोहायड्रेट ऑर ग्लुकोज, असं आपण जर म्हटलं तर 1 आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. ओके, सो हे झालं फर्स्ट एक्झाम्पल. अगेन फॅट बद्दल बोलूया. फॅटचा आरक्यू किती असतो एक एक्झाम्पल म्हणून घेऊया आपण. आरक्यू गेट व्हेरीज डिपेंड ऑन सबस्टन्स और सबस्ट्रेट. कोणाचं ब्रेकडाऊन केलं जात आहे, कोणाचं ऑक्सिडेशन केलं जात आहे, त्याच्यानुसार आरक्यू चेंज होत जातो. लक्षात घ्या, कार्बोहायड्रेटचा वेगळा, फॅटचा वेगळा, लिपिडचा वेगळा, असं चेंज होत जाईल, सबस्ट्रेटवर डिपेंड करतं. फॅट मध्ये बघा, समजा एक एक्झाम्पल घेतला आपण, ट्रायपाल्मिटिन म्हणून एक फॅट आहे, फॅटी ऍसिड आहे. फॉर्म्युला आहे C51H98O6, असा एक फॉर्म्युला आहे त्याचा, ट्रायपाल्मिटिन. तर याला ब्रेक करण्यासाठी जे ऑक्सिजन लागतात, किती लागतात बघा, 145 ऑक्सिजन. आणि ही रिॲक्शन मध्ये किती CO2 रिलीज होतात, 102 CO2, 102 CO2, 98H2O बनतात प्लस एनर्जी बाहेर पडते. वी आर ओनली टॉकिंग अबाउट RQ. मग बघा किती CO2 त्या ठिकाणी कंझ्युम केले जात आहेत, 102 CO2. किती ऑक्सिजन रिलीज होत आहेत, 145 O2. CO2 आहेत 102 आणि O2 आहेत 145. So our RQ of fat, that tripalmitin, is around 7. याला 102 divided by 145 जर सॉल्व केलं, you will get answer around 0.7. RQ of fat किती आहे या ठिकाणी, 0.7. One more thing, when the RQ will be less than 1, एकापेक्षा खाली RQ केव्हा राहू शकतो, लेस दॅन 1 RQ केव्हा राहू शकतो. एकदम सिंपल मॅथमॅटिकल थिंग आहे. एक्स डिवायडेड बाय वाय, याचा आन्सर मोर दॅन 1 आणि लेस दॅन 1 केव्हा येऊ शकतं, याचा आन्सर मोर दॅन 1 तेव्हाच येईल जेव्हा आपला एक्स हा वाय पेक्षा काय राहील, मोठा राहील. ओके, तेव्हा याचा आन्सर एकापेक्षा जास्त येईल किंवा 1 येईल. ओके,
आता समजा जर x डिवायडेड बाय y मध्ये आपला y मोठा आहे आणि x ची व्हॅल्यू कमी आहे, तर याचा आन्सर नेहमी पॉइंट मध्ये येईल, काहीतरी पॉइंट समथिंग व्हॉट एव्हर, म्हणजे लेस दॅन 1 येईल. आपला x आणि y काय आहे? x आपला CO2 आहे, y आपला O2 आहे. मग समजा की अमाऊंट ऑफ ऑक्सिजन जे काय आहेत या ठिकाणी जास्त असतील आणि निघणारा CO2 कमी असेल म्हणजे x, आपला आन्सर नेहमी पॉइंट मध्ये येईल. मग इथं बी तेच होतंय बघा, इथंही तेच होत आहे. अमाऊंट ऑफ CO2 हा कमी आहे, अमाऊंट ऑफ ऑक्सिजन जास्त आहे, म्हणजे आपला y मोठा आहे, x छोटा आहे. मग आन्सर आपल्याला पॉइंट मध्ये लेस दॅन 1. वरती कसं होतं, आपला x एखाद्या डिव्हिजनचा आन्सर 1 केव्हा येणार आहे? जेव्हा x ला x ने डिवाइड करणार, तर 1 येऊन जाईल, बरोबर. 6/6 1, म्हणजे इथं काय आहे की ऑक्सिजन जेवढा CO2 जेवढा रिलीज होतो तेवढाच ऑक्सिजन कंझ्युम होतो, म्हणून RQ1 येतोय. हे कॉमन सेन्सेसचे क्वेश्चन आहेत किंवा पार्ट आहे, तो तुम्हाला समजला पाहिजे. 0.7 येण्याचं कारण हे की ऑक्सिजन जास्त कंझ्युम होतो पण CO2 निघालेला कमी असतो, लेस असतो, लक्षात घ्या. ओके, सो दिस द RQ ऑफ फॅट. पार्ट ठेवायचं. कार्बोहायड्रेटचा RQ किती निघाला? 1 निघाला. फॅटचा आताच आपण कॅल्क्युलेट करा, किती आहे? 0.7 आहे. लेट्स मूव्ह टुवर्ड्स प्रोटीन्स. प्रोटीनचा RQ बघा, एक प्रोटीन घेतलेला आहे, एक अमायनो ऍसिड घेतलेला आहे ॲलेनाइन नावाचं, C3H7O7 फॉर्म्युला. याला ब्रेक केलं जातं 6 ऑक्सिजनच्या मदतीने. CO2 CO प्लस NH2 असं काहीतरी बनणार आहे, युरिया म्हणून. असा एक कंपाऊंड असतो ना, की CO इकडे NH2 इकडे NH2, युरियाचा फॉर्म्युला आहे हा. ओके, व्हॉट एव्हर इट इज, युरिया त्या ठिकाणी ऍज अ प्रोडक्ट म्हणून बनत असतो. ओके, ते आपला पार्ट नाही डिस्कशनचा. विल ओनली फोकसिंग ऑन दी अमाऊंट ऑफ O2 अँड CO2. अमाऊंट ऑफ O2 कंझ्युम 6 आहे, CO2 रिलीज झालेले 5 आहे. म्हणजेच काय, CO2 किती आहेत, O2 किती आहेत तेच आपल्याला बघायचे. CO2 किती रिलीज झाले? 5. O2 किती कंझ्युम झाले रिॲक्शन मध्ये? 6. सो 5/6, 5/6 म्हणजे उत्तर येणार आहे आपला आन्सर 0.83 RQ. RQ ऑफ प्रोटीन, बघा RQ ऑफ प्रोटीन इज 0.83. लक्षात ठेवा, हा 0.83 RQ प्रोटीनचा येतो, तसा फॅटचा 0.7. इथं तेच आहे की अमाऊंट ऑफ ऑक्सिजन जेवढा कंझ्युम होतो त्याच्यापेक्षा कमी CO2 बाहेर रिलीज होतो, म्हणजे इथं तेच आहे की x पेक्षा y मोठा आहे, म्हणून मग आन्सर आपलं पॉइंट मध्ये येत आहे, राईट. So same thing is applicable here. So RQ of protein is around 0.8 or 0.83 depending on amino acid. इथं नोट काय दिलेली बघा, डिपेंडिंग ऑन अमायनो ऍसिड सिक्वेन्स. त्या प्रोटीनची अमायनो ऍसिड सिक्वेन्स कशी आहे, कारण 20 टाइप्स ऑफ अमायनो ऍसिड इन्व्हॉल्व असतात प्रोटीन सिंथेसिस मध्ये. मग ती सिक्वेन्स कोणती आहे, किती अमायनो ऍसिडचं प्रमाण किती पर्सेंटेज मध्ये आहे, त्याच्यानुसार हा थोडाफार व्हेरिएबल त्या ठिकाणी बघायला मिळेल. जस्ट एक जनरल पॉइंट 8 कन्सिडर करू शकता. ऑर्गॅनिक ऍसिड घेतलं एखादं, समजा एक मॅलिक ऍसिड, एक ऑर्गॅनिक ऍसिड आहे, C4H6O5 मॅलिक ऍसिडचा फॉर्म्युला आहे. याला ब्रेक करायला 3 ऑक्सिजन लागतात, निघतात CO2 4. मग काय राहणार आहे बघा, RQ. ऑक्सिजन किती कंझ्युम झाले, CO2 किती रिलीज झाले, CO2 4 रिलीज झाले, ऑक्सिजन कंझ्युम झाले 3. सो 4/3, 4/3 काय होऊन जाणार मग आपला. आता x मोठा आहे, y छोटा आहे, म्हणून आन्सर आपलं 1+ येणार आहे, एकापेक्षा जास्त, किती? 1.3. मॅलिक ऍसिडचा RQ किती असणार आहे? 1.3. इथं दिलेलं आहे बघा प्रॉपरली. तुम्ही हे सगळे नोट्स राईट डाऊन सुद्धा करू शकतात, तुमच्या बुक्स मध्ये लिहूही शकतात ते एक्झाम्पल्स. ओके, यू कॅन नोट इट डाऊन. देन दिस इज ऑल अबाउट एरोबिक रेस्पिरेशन्स. या सगळ्यांमध्ये ऑक्सिजन लागत होता, इथं ऑक्सिजन लागला, इथं ऑक्सिजन लागला, इथं ऑक्सिजन लागला, इथं ऑक्सिजन. म्हणजे हे सगळे एक्झाम्पल कोणाचे होते? एरोबिक रेस्पिरेशनचे होते बाळांनो. बट जर आपण RQ काढायला गेलो अनएरोबिक रेस्पिरेशनचा RQ, तर कसा निघेल बघा. ओके, खूप इंटरेस्टिंग पॉइंट आहे, लक्षात घ्यावे. अनएरोबिक रेस्पिरेशन, द फर्स्ट थिंग इज, इन केस ऑफ अनएरोबिक रेस्पिरेशन ऑक्सिजन लागतो का? O2, वेदर O2 इज नीडेड, ऑक्सिजन लागतो का? नो सर, देर इज नो रिक्वायरमेंट ऑफ ऑक्सिजन. मग अनएरोबिक रेस्पिरेशनचा RQ कसा काढायचा? आपला x डिवायडेड बाय y, वरती आपण CO2 घेतोय, खाली आपण O2 घेतोय, पण अनएरोबिक रेस्पिरेशनला तो O2 लागतच नाही. ओके, RQ असा काढला जातो बघा. समजा एका ग्लुकोजला अनएरोबिक रेस्पिरेशनने ब्रेक केलं,
त्या ठिकाणी एक प्रोडक्ट बनला समजा अल्कोहोल म्हणून, अल्कोहोल प्रोडक्शन केलं जातं ना अनेरोबिक रेस्पिरेशनने, ज्याला आपण सिम्पली काय म्हणतो, फर्मेंटेशन म्हणतो. अल्कोहोल प्रोडक्शन झालं, CO2 रिलीज झाले बघा, किती, 2 CO2 प्लस एटीपी, 2 ATP एवढे बनतात, आपण डिस्कस केलंय हे सगळं. 2 ATP बनले. मग आरक्यू काय राहील रे, आरक्यू कसा काढणार, आरक्यू आपण काढू शकतो, CO2 किती कंझ्युम झाले, CO2 किती रिलीज झाले, O2 किती कंझ्युम झाले. CO2 रिलीज किती झाले इथं, 2 CO2. ऑक्सिजन लागला का कुठे, नाही लागला सर, मग 2/0. मग किती आरक्यू, आरक्यू हा इन्फिनिटी असतो, लक्षात ठेवा. अनएरोबिक रेस्पिरेशनचा आरक्यू इन्फिनिटी असतो, कारण कंटिन्युअस CO2 इव्होल्युशन त्या ठिकाणी होत असतं. ऑक्सिजन जरी नाही लागत असेल, पण CO2चं इव्होल्युशन त्या ठिकाणी कंटिन्युअसली होत असतं. म्हणूनच आरक्यू अनएरोबिक रेस्पिरेशनचा काय असतो, इन्फिनिटी. लेट्स समराइज इट. ओके, आरक्यू ऑफ कार्बोहायड्रेट किती, आरक्यू ऑफ कार्बोहायड्रेट किती होता, 1 होता सर. ओके, आरक्यू ऑफ फॅट्स म्हणजे लिपिड्स एक प्रकारे, फॅटचा आरक्यू किती होता सर, 0.7 होता. आरक्यू ऑफ प्रोटीन एखाद्या जस्ट जनरल एक्झाम्पल म्हणून घेतलं तर अराउंड आपण घेतला होता 0.83 किंवा 0.8 म्हणा. आरक्यू ऑफ ऑर्गॅनिक ऍसिड, समजा मॅलिक ऍसिडचा आपण ऑर्गॅनिक ऍसिडचं बघितलं, मॅलिक ऍसिडचा आरक्यू किती होता, 1.3 होता. आणि अनएरोबिक रेस्पिरेशनचा आरक्यू, अनएरोबिक रेस्पिरेशनचा आरक्यू किती आला, इन्फिनिटी एवढा. तर या व्हॅल्यूज पाठ ठेवा, या व्हॅल्यूज तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. एकदम सोपा टॉपिक आहे. ओके, जस्ट यू नीड टू नो हाऊ मच O2 इज कन्झ्युम, हाऊ मच CO2 इज रिलीज. या दोन गोष्टी माहिती असतील तुम्हाला, किती CO2 रिलीज होत आहेत, किती O2 कन्झ्युम होत आहेत, जस्ट डिवाइड दॅट व्हॅल्यूज, यू विल गेट आरक्यू ऑफ दॅट पर्टिक्युलर रिॲक्शन. ओके, दिस इज द सिम्पल फंडा. हा होता आपला या चॅप्टरचा एक शेवटचा महत्वाचा टॉपिक. एक लास्ट टॉपिक अजून एक घेणार आहोत आपण, तो आहे सिग्निफिकन्स ऑफ रेस्पिरेशन. मग आपण आजच्या या सेशनला थांबूया. एक शॉर्ट सेशन होतं आणि चॅप्टरचं एंड देखील आपण या ठिकाणी करत आहोत. तर शेवटचा टॉपिक आहे आपला सिग्निफिकन्स ऑफ रेस्पिरेशन. तुम्हाला आरक्यू हा पार्ट क्लिअरली समजला असेल मी कन्सिडर करतो. व्यवस्थित बघा, जर नाही समजत असेल तर एकदा परत बुकमध्ये रीड करा. तरी नाही समजत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. वी विल अगेन मेक इट मोर अँड मोर सिम्पल. ओके, सिग्निफिकन्स ऑफ रेस्पिरेशन. रेस्पिरेशनच्या काय सिग्निफिकन्सेस असतात, दॅट विल बी डिस्कसिंग इन शॉर्ट. फर्स्ट वन, respiration provides energy for biosynthesis of cellular materials like carbohydrate, protein, fats, lipids, vitamins, pigments. या सगळ्या गोष्टींना सिंथेसाइज करण्यासाठी जी एनर्जी लागते, या सगळ्या सेल्युलर गोष्टी, कार्बोहायड्रेट, प्रोटीन वगैरे जे काही आहे, या सगळ्या गोष्टींना सिंथेसाइज करण्यासाठी जी काही एनर्जी लागते ते कोण देतं आपल्याला, दॅट इज प्रोव्हाइडेड बाय रेस्पिरेशन रिॲक्शन. एनर्जी मिळते ना, not only for synthesis of this thing, each and every activity of our body needs energy. आपण आधी पण डिस्कशन केलेलं आहे. मग ही सगळी एनर्जी कोण देतं, रेस्पिरेशन प्रोसेस देते. हा पहिलं सिग्निफिकन्स झालं. सेकंड, it also it is also a source of energy for different cellular activities like cell division, cell or organisms body's growth, repair, replacement of वन आउट पार्ट्स, म्हणजे खराब झालेले, इंज्युअर्ड झालेले पार्ट्स रिप्लेस करणं, इवन सेल्स असू शकतात, मुवमेंट, लोकोमोशन, या सगळ्या गोष्टींसाठी काय लागतं, एनर्जी लागते. आणि ही एनर्जी कोण देतं, रेस्पिरेशन रिॲक्शननेच एनर्जी मिळते आपल्याला. सेलला डिवाइड व्हायचं असेल, एखादा टिश्यू रिपेअर होत असेल, एखाद्या पार्टची ग्रोथ होऊ शकते. ओके, कुठं इंजुरीज झाल्या, त्या तिथल्या पार्ट्स प्रॉपरली हे करायचे असतील, अगेन रिपीट. बॉडीचं जस्ट सिम्पल लोकोमोशन आणि मुवमेंट असेल, जसं मी आधीच क्लिअर केलं की प्रत्येक ऍक्टिव्हिटीला एनर्जी लागते. या सगळ्या ऍक्टिव्हिटीला बी एनर्जी लागणार आहे, ती रेस्पिरेटरी रिॲक्शनने आपल्याला मिळत असते. Next one, various intermediates of Krebs cycle are used as a building blocks for synthesis of other complex compounds. Now I will go into some more details about this topic, this point. या पर्टिक्युलर पॉइंटला अजून जास्त आपण डिटेलमध्ये बघूया. कसं बघा, आता
तुम्ही दोन प्रकारच्या रिॲक्शन्स ऑलरेडी शिकलेले आहेत. पहिलं काय? कॅटाबोलिक रिॲक्शन. आधीच शिकवलंय तुम्हाला कॅटाबोलिक रिॲक्शन्स, ज्याच्यामध्ये मॉलिक्युल्सला काय केलं जातं? ब्रेक केलं जातं, एनर्जी मिळवली जाते. अजून एक रिॲक्शन तुम्ही शिकलेले आहात, ॲनाबोलिक रिॲक्शन. ॲनाबोलिक रिॲक्शन मध्ये आपण काय करतो? सिंथेसिस करतो. काहीतरी मॉलिक्युल्सचं सिंथेसिस, जसं फूड सिंथेसिस, प्रोटीन सिंथेसिस, ॲनाबोलिक रिॲक्शन्स आहेत. कॅटाबोलिक मध्ये काय करतो आपण? ब्रेक डाऊन करतो. ब्रेकडाऊन. आपल्याला जर एक्झाम्पल म्हणून विचारलं, तर समजा फोटोसिंथेसिस, मला जर कोणी विचारलं, सर फोटोसिंथेसिस ही कोणती प्रोसेस आहे, कॅटाबोलिक काय ॲनाबोलिक? तर ऑब्व्हियसली त्याच्या नावातच सिंथेसिस आहे, आपण बाइंडली सांगून देऊ ॲनाबोलिक प्रोसेस आहे. मला जर कोणी विचारलं रेस्पिरेशन कोणती प्रोसेस आहे, याच्यात ब्रेकडाऊन होतं सर, मॉलिक्युलचं एनर्जी मिळते, ही कॅटाबोलिक प्रोसेस आहे. ओके. बट इथं मी तुम्हाला एक नवीन टर्म शिकवतोय आता, ॲम्फिबोलिक रिॲक्शन. ॲम्फिबोलिक रिॲक्शन लक्षात घ्या. हा आहे सर, हा नवीन फंडा. ॲनाबोलिक झालं, कॅटाबोलिक झालं, तुम्ही तर दोनच प्रकार सांगत होते. तिसरा प्रकार कुठून आला? ॲम्फिबोलिक. ॲम्फी शब्दाचा अर्थ काय असतो रे? ॲम्फी म्हणजे बोथ, दोनही. ॲम्फीचा अर्थ काय होतो? दोन. ॲम्फिबोलिक रिॲक्शनचा अर्थ काय होतो? याच्यात कॅटाबोलिझम बी होतं, ॲनाबोलिझम बी होतं. म्हणजे काहीतरी ब्रेक पण होणारे, काहीतरी सिंथेसाइज पण होणारे, दोन्ही गोष्टी जेव्हा होतात तेव्हा तिला म्हटलं जातं ॲम्फिबोलिक रिॲक्शन. अँड द बेस्ट एक्झाम्पल ऑफ ॲम्फिबोलिक रिॲक्शन इज अ क्रेब सायकल. क्रेब सायकल मध्ये ब्रेकडाऊन प्लस सिंथेसिस दोन्ही गोष्टी बघायला मिळतात. कसं बघा, जस्ट एक रफली सांगतो. आपण स्टेप शिकलो होतो क्रेब सायकल मध्ये. ऑक्झॅलो ॲसिटेट असतं, त्याच्यामध्ये ॲसिटिल कोएन्झाइम ए हा कंडेन्स होतो, पहिला कंपाऊंड बनतो सिट्रेट नावाचा. सिट्रेट बनवण्यासाठी सिट्रेट सिंथेज असतो, मग याचं रूपांतर सिसॅकोनिटेट, सिसॅकोनिटेटचं रूपांतर आयसोसिट्रेट, आणि एक अजून एक कंपाऊंड बनतो पुढे बघा. मी पूर्ण डिटेल मध्ये सांगत नाही, जस्ट एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय काही गोष्टी. एक मिनिट, मी तुम्हाला दुसऱ्या स्क्रीनवर घेतो. लेट्स मेक इट सम सिम्पल. लेट्स डिस्कस इट इन अ सिम्पल वे. ओके, कन्फ्यूज होऊ नका, एकदम सोपा टॉपिक आहे. काय सांगतोय मी तुम्हाला बघा, परत एकदा सांगतो. वी आर डिस्कसिंग ॲम्फिबोलिक रिॲक्शन. ॲम्फिबोलिक रिॲक्शन ज्याच्यामध्ये ॲनाबोलिझम आणि कॅटाबोलिझम दोन्ही होतं. एक्झाम्पल म्हणून आपण काय घेतोय? क्रेब्स सायकल. ओके. द स्टेप्स काय होता? ऑक्झॅलो ॲसिटेट, एक जस्ट सिम्पल तुम्हाला समजण्यासाठी सांगतो. ऑक्झॅलो ॲसिटेट इथं कंबाईन झाला होता ॲसिटिल कोएन्झाइम ए, आणि पहिला प्रोडक्ट आपल्याला मिळाला होता स्टेबल कंपाऊंड, ज्याला आपण नाव दिलं होतं सिट्रेट. सिट्रेटचं रूपांतर केलं होतं आपण सिस ॲकोनिटेट मध्ये. ॲकोनिटेट हा स्टडी केला होता आपण, याचं रूपांतर झालं होतं आयसो. मी त्याचं डिटेल सांगत नाही, आपण ऑलरेडी डिस्कशन डिटेलमध्ये केलेलं आहे. आयसोसिट्रेट नावाचा कंपाऊंड बनला होता. आयसोसिट्रेट पासून एक कंपाऊंड बनला होता बघा, अल्फा किटो ग्लुटारेट. अल्फा किटो ग्लुटारेट नावाचा एक कंपाऊंड या ठिकाणी बनताना दिसला होता आपल्याला. हा कंपाऊंड काय होतं माहिती का? कधी कधी समजा सेलमध्ये एक अमायनो ऍसिड आहे ज्याचं नाव आहे ग्लुटामेट. ग्लुटामेट नावाचं एक अमायनो ऍसिड आहे, प्रोटीन सिंथेसिसला लागतं. समजा याचं कॉन्सन्ट्रेशन किंवा याची कमतरता झाली बॉडीमध्ये, मग काय केलं जातं? अल्फा किटो ग्लुटारेट क्रेब सायकल मधून अल्फा किटो ग्लुटारेटला डायरेक्ट वापरलं जातं फॉर द सिंथेसिस ऑफ ग्लुटामेट. इथं काय होतंय? ही सायकल तर ब्रेकडाऊन रिप्रेझेंट करते, पण इथं सर तुम्ही सिंथेसिस करतायत. इकडे होतंय कॅटाबोलिझम, इकडे होतंय ॲनाबोलिझम, इथं सिंथेसिस होतंय. म्हणून क्रेब सायकलचे काही इंटरमिजिएट्स हे दुसऱ्या मॉलिक्युलच्या सिंथेसिससाठी यूज केले जाऊ शकतात. सिंथेसिस करतोय आपण म्हणजे काय करतोय? ॲनाबोलिझम करतोय. म्हणून क्रेब सायकलमध्ये कॅटाबोलिझम बी होतं, ॲनाबोलिझम ही होतं. म्हणून क्रेब सायकल कोणत्या प्रकारची रिॲक्शन आहे? ॲम्फिबोलिक रिॲक्शन आहे. समजलं का बाळांनो? एकदम सोपं सरळ वेने मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. एक्झाम्पल पण सांगितलं की अल्फा किटो ग्लुटारेट कोणाच्या सिंथेसिसला वापरला जातो? ग्लुटामेट नावाच्या अमायनो ऍसिडच्या सिंथेसिससाठी
यूज केला जातो. ओके, लेट्स गो अहेड. तर हे तुम्हाला कळालं असेल हा पॉइंट की इंटरमिजिएट क्रेब सायकलचे जे काय आहेत ते इंटरमिजिएट्स यूज केले जातात कशासाठी. एक मिनिट, जस्ट अ सेकंड. ओके, जे इंटरमिजिएट आहे क्रेब सायकलचे, ओके आपण जास्त मागे गेलो, ओके नो प्रॉब्लेम. इंटरमिजिएट क्रेब सायकलचे यूज केले जातात कशासाठी यूज केले जातात, फॉर द सिंथेसिस ऑफ अदर कंपाऊंड्स, जसं आता आपण बघितलं. सो दिस वॉज दॅट पॉइंट. Next point, the respiration is coupled with photosynthesis. Hence, it is responsible for balancing it is maintaining the balance of CO2 and O2 in the atmosphere. आता रेस्पिरेशन आणि फोटोसिंथेसिस या दोन्ही गोष्टी कपल का आहेत. रेस्पिरेशन मध्ये रिलीज होतो CO2. ओके, कन्झ्युम होतो. एक सोप्या शब्दात सांगतो, रेस्पिरेशन आणि फोटोसिंथेसिस मध्ये दोन गोष्टींचं रिलेशन आहे. रेस्पिरेशन मध्ये लागतो काय, O2, रिलीज काय होतो, CO2. लागतोय O2, रिलीज होतोय CO2. फोटोसिंथेसिस मध्ये लागतो काय, CO2, रिलीज काय होतो, O2. याच्या एक्झॅक्टली अपोजिट होतं. म्हणून या दोन्ही रिॲक्शन्स मध्ये वातावरणातल्या CO2 चं आणि O2 चं जे काही प्रमाण आहे ते बॅलेन्स होतं. म्हणून रेस्पिरेशन इज कपल्ड विथ फोटोसिंथेसिस. इतका CO2 आपण बाहेर टाकतो आहोत सध्या, ज्याच्यामुळे पृथ्वीचं टेम्परेचर हे कंटिन्युअसली इन्क्रीज होताना दिसतंय. एवढा CO2 चं एमिशन होतंय वातावरणात. हा एवढा CO2 बराचसा याच्यातला पार्ट प्लांट ऍब्झॉर्ब करतायत. प्लांट राहिला नसता तर हा इतका वाढला असता की ज्यात आपण इमॅजिन नाही करू शकलो असं पृथ्वीचं टेम्परेचर किती वाढलं असतं. मग प्लांट्स आपले फ्रेंड्स असतात वेगवेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने. हा सुद्धा एक महत्वाचा पॉइंट ऑफ व्ह्यू आपल्याला म्हणता येईल. नेक्स्ट पॉइंट, अनएरोबिक रेस्पिरेशन बद्दल जर बोलायचं म्हटलं, एरोबिक रेस्पिरेशन आता खूप साऱ्या सिग्निफिकन्सेस आहेत. अनएरोबिक रेस्पिरेशन ज्याला फर्मेंटेशन पण म्हटलं जातं, हे वेगवेगळ्या इंडस्ट्रीज मध्ये यूज केलं जातं फॉर प्रोडक्शन ऑफ डिफरंट प्रोडक्ट्स ॲट अ कमर्शियल लेवल्स. डेअरी इंडस्ट्रीज असतील, डेअरी इंडस्ट्रीज, ओके, बेकरीज असतील, डिस्टिलरीज असतील, जिथं अल्कोहोलिक बिवरेजेस हे केले जातात ना, प्रोडक्ट प्रोड्यूस केले जातात. नंतर लेदर इंडस्ट्री असेल, पेपर इंडस्ट्री असेल, डिफरंट इंडस्ट्रीज मध्ये अनएरोबिक रेस्पिरेशन म्हणजेच फर्मेंटेशन यूज केलं जातं वेगवेगळ्या प्रोडक्ट्सला बनवण्यासाठी. मग कोणकोणते अल्कोहोलिक प्रोडक्ट्स असतील, बिवरेजेस, ऍसिड्स असतील, ऑर्गॅनिक ऍसिड्स, विटॅमिन्स असतील, व्हायटॅमिन्स बनवले जातात, अँटीबायोटिक्स बनवले जातात. हे सगळे फर्मेंटेशनचे प्रोडक्ट्स आहेत, लक्षात ठेवा. फर्मेंटेशन एक प्रकारची अनएरोबिक रेस्पिरेशन आहे. म्हणून हिचं पण एक महत्वाचं सिग्निफिकन्स आहे. आज आपण डिफरंट मायक्रो ऑर्गॅनिझम्सच्या मदतीने फर्मेंटेशन रिॲक्शन करतो आहोत आणि लार्ज स्केलमध्ये इंडस्ट्रीजमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट्स आज बनवतोय, ज्याच्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी म्हणजे बायोटेक्नॉलॉजीचा पार्ट आहे हा, ज्याच्यामुळे माणसाचं आयुष्य अजून सोपं होऊन गेलेलं आहे. ते विटॅमिन प्रोडक्शन असतील, हार्मोन प्रोडक्शन असतील, डिफरंट प्रोडक्ट्स आपण बायोटेक्नॉलॉजीने बनवतोय. असो, हे बाकीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते फर्मेंटेड प्रोडक्ट्स, दे आर ओनली प्रोड्युसिंग विथ द हेल्प ऑफ अनएरोबिक रेस्पिरेशन. ओके, ते मिथेन सुद्धा त्याच्यामध्ये आलं, मिथेन प्रोडक्शन असेल वगैरे वगैरे. सो दिस इज ऑल अबाउट दी सिग्निफिकन्सेस ऑफ रेस्पिरेशन. रेस्पिरेशन प्रोसेसच्या ह्या काही सिलेक्टिव्ह सिग्निफिकन्स आहेत. असं समजू नका की एवढ्याच सिग्निफिकन्स आहेत. देर आर लॉट ऑफ सिग्निफिकन्सेस, देर आर लॉट ऑफ पॉइंट्स टू बी डिस्कस हिअर. बट आपण फक्त काही मेजर सिग्निफिकन्सवर फोकस केले. त्याच्या पलीकडेही सिग्निफिकन्स बुक्समध्ये रीड करायला तुम्हाला मिळतील, म्हणून तुम्ही तिथूनही बघू शकता. अदरवाईज दिस इज इनफ फॉर आर सिलेबस. सिग्निफिकन्सेस मध्ये एवढे पॉईंट सुद्धा आपल्याला इनफ आहेत रेस्पिरेशन साठी. ओके, सो आपला हा चॅप्टर कम्प्लिटली फिनिश्ड झालेला आहे. आपण रेस्पिरेशनचं इंट्रोडक्टरी पोर्शन बघितला सुरुवातीला, एकदम बेसिक कॉन्सेप्ट बघितल्या. मग नंतर मोठे मोठे पाथवेज, ग्लायकोलिसिस, क्रेब सायकल, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन सारखे सायकल्स, पाथवेज आपण डिस्कस केले. आणि आज आपण शेवटच्या 2 टॉपिक्स बद्दल बोललो, रेस्पिरेटरी क्वेश्चन आणि सिग्निफिकन्सेस ऑफ रेस्पिरेशन. सो इथं आपलं हे चॅप्टर फिनिश झालेलं आहे. सगळे व्हिडिओ जे मिस झाले असतील ते व्यवस्थित बघा, चॅप्टर क्लिअर करा.
काही डाऊट्स असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा. ओके, मॅक्सिमम तुमच्या फ्रेंड्सपर्यंत पोहोचवा. आपण एका नवीन फ्रेश चॅप्टरला उद्या सुरुवात करणार आहोत. म्हणून आजचं हे चॅप्टर आपलं संपलेलं आहे. उद्या आपण 7 वाजेला लाईव्ह भेटणार आहोत परत. ओके, गुड नाईट, बाय बाय. आजचं सेशन आपलं संपलेलं आहे. ओके, बाय बाय.